नमस्कार. नमस्कार. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्या प्रदाभव. सरस्वती मातेला आणि माझ्या गुरूंना मनोभावे वंदन करते आणि प्रार्थना करते की त्यांनी माझ्या कंठामध्ये माझ्या जिभेवर विराजमान व्हावं आणि जी काय आम्ही ही सायं प्रार्थना करतो आहोत ती त्यांच्या चरणी रुजू करून घ्यावी. सर, दर गुरुवारप्रमाणे आजही आपण सायं प्रार्थनेच्या निमित्ताने एकत्र जमलो आहोत. नेहमीप्रमाणे नामधून करून ईश्वराला आवाहन करूया त्यांनी आपल्या या प्रार्थनेत येऊन आशीर्वाद द्यावा. हो, हो. नामधून सुरू करूया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नेहमीप्रमाणे नामधून करून आपण ईश्वराला आवाहन केलं आहे की त्यांनी आपल्या या सायं प्रार्थनेमध्ये यावं, आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद द्यावे. दर गुरुवारप्रमाणे या गुरुवारही तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये कुतूहल असेल, आतुरता असेल की गोखले सर आज आपल्याला कोणत्या विषयावर मार्गदर्शन करणार आहे. खूप छान विषय आपण आज घेणार आहोत.
गोखले सरांना विनंती करते की ऑनलाईन व्यासपीठावर यावं. नमस्कार सर. नमस्कार. नमस्कार सर. दर गुरुवारप्रमाणे आजच्या गुरुवारी सुद्धा आमच्या मनामध्ये उत्सुकता आहे की तुम्ही आज आम्हाला काय सांगणार आहात. नवीन वर्ष सुरू झालंय. या नवीन वर्षामध्ये पहिला गुरुवार. अनेक लोकांचे अनेक संकल्प असतील. अनेक संकल्पापैकी एक संकल्प असाही असू शकेल की अनेक तऱ्हेचे नातेसंबंध चांगले करायचे, नातेसंबंध चांगले टिकवायचे आहेत. पण बरेचदा आज असं आढळून येतं ना की छोट्या मोठ्या गोष्टींनी पण हे नातेसंबंध तुटतायत. काय बदल करायला हवा आम्हा लोकांना की जेणेकरून आपली जी नातेसंबंध आहेत ते चांगले राहतील. छान. नेहमीप्रमाणे प्रश्न तुमचा छान आहे, खूपच वेगळा आहे. पण असं म्हणेन की कार्यक्रमाची सुरुवात करताना नवीन वर्षाच्या सगळ्यांना आधी शुभेच्छा देतो. असं म्हणूया की हे नवीन वर्ष त्यांच्या इच्छापूर्तीचं जावं. असंख्य इच्छा मनामध्ये असतात. अनेक गोष्टी कराव्याशा वाटतात, करायच्या असतात. मग ती जी काही त्यांची स्वप्न आहेत, महत्वाकांक्षा आहेत, विचार आहेत, ते निश्चित पूर्ण होत असे ईश्वर चरणी प्रार्थना करेन. आता बंद आहे, बंद कर. मलाही विचारलं गेलं होतं की या नवीन वर्षाचा संकल्प काय. मी म्हटलं हो नक्कीच चांगला संकल्प आहे. ते म्हणे काय आहे, कारण घरातलं ना टेन्शन असतं माझं की हा माणूस आता काय सांगेल काय नाही माहित नाही. तर हा जो भाग आहे तो फार कठीण येतो. मग मी म्हटलं की सोपा आणि साधा संकल्प आहे या वर्षी. कोणताही संकल्प करायचा नाही, हाच संकल्प आहे. हसायला लागले. काय होतं माहिती आहे की हे आपण सगळे संकल्प करतो, इकडे जायचं, अमुक करायचं, तमुक करायचं, फार काळ टिकत नाही तो. मग एक 15-20 दिवसात किंवा फार फार तर 1.5-2 महिन्यात ते संपतात. मग त्यापेक्षा काही ठरवलंच नाही आणि करायला सुरुवात केली तर किती छान ना. पण आजचा विषय हा नाही आहे, संकल्पांचा विषय नाही आहे. तुम्ही एक वेगळा विषय निर्माण केलाय, नाती संबंध. फार डीप विषय आहे असं आपण म्हणू. जोडायचे आहेत, तोडायचे आहेत, मोडायचे आहेत, काय करायचे आहेत, कशा तऱ्हेने करायचे आहेत, ते सगळे प्रश्न त्याच्यात येतात. एक शब्दप्रयोग केला जातो किंवा एक शब्द वापरला जातो प्रामुख्याने, प्रतिपूर्ती. आता हा जो काही प्रतिपूर्ती शब्द आहे ना, हा फारसा कोणी ऐकला नसेल किंवा वापरलाही कधी नसेल. मग त्याच्याऐवजी मराठीतला दुसरा छान शब्द मी सांगू शकतो जो सगळ्यांनी वापरला असेल, ऐकला असेल, रेसिप्रोकेशन. रेसिप्रोकेशन हा पूर्णपणे मराठीतला शब्द आहे. कारण पटकन प्रतिपूर्ती तर वगैरे काय असं कळत नाही कोणाला. असं उच्चाटन वगैरे म्हटलं तर कळत नाही. पण लिफ्ट म्हटली तर अरे वा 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 किती सोपं आहे. ते हे जे काही भाग आहे ते मराठी चांगले आहेत असं आपण म्हणू. तुमच्या आजच्या प्रश्नामध्ये गांभीर्य खूप आहे आणि प्रयत्न करतो मी की किती तऱ्हेने मी त्याचा खुलासा करू शकेन, किती तऱ्हेने त्याबद्दल बोललं जाऊ शकेल. कारण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या फार कठीण आहेत. प्रत्येकाला कौतुक हवं असतं, प्रत्येकाला नाती टिकवायची असतात. असं नाहीये की मला नाती टिकवायची नाही. पण आयुष्यामध्ये मी काय केलं आणि त्यांनी काय माझ्यासाठी केलं हे सतत आणि सतत चालू असतं.
मग या सततच्या धावपळीमध्ये एकमेकांसाठी काहीतरी करणं हा फार महत्वाचा भाग आहे. एकतर्फी काही करून काही घडणार आहे का? मी काय करतो, मी काय करतो, मी काय करतो आणि शेवटी असं लक्षात येतं त्याने काहीच माझ्यासाठी केलं नाही. मग जर मी काय करतो याच्याकडे जास्त लक्ष दिलं, तर फायदा होऊ शकेल ना. त्याने काय करायचंय की नाही हा दुसरा भाग आहे. पण कसं झालं, की माणूस हळू प्रगती करायला लागला आणि प्रगती करताना त्याला एक छान गोष्ट लक्षात आली, की दुसऱ्या माणसांचा वापर कसा करून घ्यायचा. किती मोठी गोष्ट आहे बघा, की ह्या प्रगतीच्या सायन्स ना, हे सायन्सवादी लोक आहेत. सायन्सच्या बेसवर गेले, की एखाद्या वस्तूचा वापर करायचा आहे, तसा एखाद्या माणसाचा पण वापर करून घ्यायचा आहे. आणि या माणसाचा वापर करताना 2 तऱ्हेची माणसं आहेत जगामध्ये. काही कपटी माणसं पण आहेत आणि काही दयाळू माणसं पण आहेत. मग या दोघांचाही पद्धतशीरपणे कसा वापर करायचा, तर त्याच्यामध्ये मोठी खूबी असते, की गोड-गोड बोलून आपलं काम मात्र साधून घ्यायचं. कारण शेवटी उद्दिष्ट काय आहे? माझं काम झालं पाहिजे. ती व्यक्ती माझ्या संपर्कात राहिली पाहिजे किंवा ती नाती टिकली पाहिजेत, ह्याच्याशी फार काही घेणं-देणं नसतं. पण माझं काम साधून गेलं ना, तर ते मोठं होऊन जातं. बघा काही वेळेला घरामध्ये वयस्कर माणसं असतात. ती घरातल्या कामांमध्ये किंवा काही मोठ्या गोष्टीत फिजिकली मदत नाही करू शकणार. कारण वय झालंय, थकलेत. पण आपल्या मुलाला छानपैकी असं सांगू शकतात, की "जा तुम्ही फिरून या, मी तुमच्या बाळाला सांभाळतो." काय आनंद वाटेल बघा. खरंय. पण हे नातं टिकवायचं जर असेल, तर कायम ह्याच गोष्टी करत राहायला लागतात. आणि ज्या दिवशी तुम्ही सांगाल, की "आज मला जमत नाहीये, तू तुझ्या मुलाला पायदळ घेऊन जा." त्या दिवशी तुमच्यासारखं वाईट दुसरं कोणी नाही. मग ही नाती टिकणं फार कठीण आहे. वन वे जाऊन ही नाती कधीच टिकू शकत नाही. बोथ वे पाहिजे. मग समोरच्यानी पण तेवढंच समजून घेतलं पाहिजे आणि करणाऱ्यांनी पण तेवढंच समजलं पाहिजे. तर ही नाती इतकी छान टिकू शकतात. ह्याच्यामध्ये प्रेम फार राहू शकतं. आणि याला आपण खूप चांगला शब्दप्रयोग करतोय, प्रतिपूर्ती. जे काही येतंय त्याची पूर्तता करत राहणं. म्हणून त्याला बोथ वे आहे. एकतर्फी असेल तर तर त्याची मजाच नाही. प्रत्येक वेळेला काहीही झालं तरी छान बोलून जाऊ दे, पुढे सुधारतील. जाऊ दे, पुढे सुधारतील. हा विषय जितका आपण नेऊ तितका कमीच आहे. कारण कोणीही सुधारत नाही, कोणीही बदलत नाही. त्यांना माहिती असतं माझं काम काढून घ्यायचंय. गरज संपली की सगळे विषय आयुष्यातले संपून जातात. आजच्या काळामध्ये ही नाती टिकवणं फार कठीण आहे. काळ बदलत चाललाय आणि या बदलत्या काळामध्ये आपण सुद्धा असा विचार करायला पाहिजे, की आपल्याला जेवढं झेपतं तेवढं करावं आणि ते डोईजड झालं तर आपणच सोडून द्यावं. कारण एका बाजूनी या गोष्टी होऊ शकत नाहीत. प्रत्येक माणसाला कधीतरी केलेल्या कामाची पोचपावती हवी, ही अपेक्षा करणं काही चुकीचं नाही ना. काहीतरी मी केलंय त्याचं कौतुक व्हायला पाहिजे, पोचपावती दिली पाहिजे. हे तुम्ही छान केलत, हे केलत, हे म्हटलं तरी खूप मोलाचं असतं. पण हे शब्द आज फार कठीण झाले. मग त्याच्या विरुद्ध शब्द काय आले? केलं तर काय झालं? काय मेहरबानी नाही केली. मग त्या करणाऱ्याला किती हर्ट करून जातं बघा. पण असे शब्दप्रयोग आज सहज वापरले जातात. एखाद्या व्यक्तीने मुलाला सांभाळलं तर असं म्हटलं जातं, की त्यांना वेळ जात नाहीये म्हणून इथे येऊन बसले. तर मुलाला सांभाळलं तर काय मोठं झालं. हे वयस्कर लोकांना ऐकणं आज फार कठीण आहे. मग तिथेही आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे, की कशा तऱ्हेने केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. आपलेपण जपणं, आपण असं म्हणतो, की कितीपर्यंत जपायचं. आपलेपण फार महत्वाचं आहे. घरातील सगळ्या गोष्टी सांभाळून जेव्हा आपण काही करत असतो,
तेव्हा फार कठीण असतात त्या गोष्टी. पण आजचं युग तसं आहे की ह्या गोष्टी आपल्याला सतत करतच राहणार आहे. घरातल्यांचा वापर किती केला जातो. म्हणजे अगदी नाती आपण म्हटली तर बाहेरची नाती तर आहेतच, ती तर खूपच लांब आहेत पण. पण घरातली नाती सुद्धा जपणं फार कठीण आहे. एका घरात राहून सुद्धा ही परिस्थिती निर्माण होऊ शकते. तुम्हाला सांगतो की माझ्या माहितीत एक कुटुंब आहे. असंख्य कुटुंब माझ्या माहितीत आहेत. तर त्या घरातला मोठा मुलगा परदेशात गेला हम्म. आणि परदेशात गेला. तिकडनं यांना तो काय हवं, काय नको बघत होता. घरी लहान बहीण-भाऊ आहेत, आई-वडील आहेत. मग ह्यांच्याकडे तो लक्ष देत होता. त्यांचा प्रपंच चाललाय, पण तो त्याच्या प्रपंचामधनं सुद्धा वेळ काढून ह्यांना लक्ष देतो. आणि तो अधिकाराने मला फोन करून असं सांगतो, की "सर, तुमची तुमचं लक्ष माझ्या कुटुंबाकडे आहे ना, म्हणून मी परदेशात चांगलं काम करू शकतो." क्या बात है. अशी एखादी व्यक्ती माणसाकडे असेल, तरी असं वाटतं, की अरे, आम्ही आमचं काम स्मूथली करू शकतो. आम्हाला तिथलं टेन्शन नाही राहत. म्हणजे अनेक वेळेला असं व्हायचं, की त्याचा फोन घरी यायचा, तर ते सांगायचे, की "सर येऊन गेले. आम्हाला अमुक आणून दिलं, की आम्हाला अमुक गोष्टी सांगितल्या, अध्यात्माचे काही धडे दिले." तर ह्या सगळ्या गोष्टी शेअर व्हायच्या. तेव्हा तो मला फोन करायचा आणि म्हणायचा, "सर, असंच लक्ष माझ्या कुटुंबाकडे असू दे. मी इथेही आनंदाने आणि सुखाने राहू शकतो." ते किती मोठी गोष्ट आहे. मग खरंय. अशा विचाराने सगळ्यांनी कामं केली, तर नाती तुटायचा भाग येत नाही. पण जोडणं फार कठीण आहे. मी तर म्हणेन आज जोडण्यासाठी काही मार्ग राहिले नाहीयेत. पण आहेत ती टिकवणं सुद्धा फार कठीण आहे. अगदी याच्यामध्ये तुम्हाला एक गमतीचा भाग सांगतो अजून. एल-आय-सीचे काही प्रीमियम्स असतात बघा. आणि हे जमा करायला काही एजंट येत असतात. आपल्याला रिमाइंडर देतात, अमुक होतं. तर असाच एक रिमाइंडर गेल्या आठवड्यात मला आला. प्रीमियम ड्यू आहे. गोखले मॅडमचा प्रीमियम ड्यू आहे. तर तुम्ही ऑनलाईन असं-असं भरू शकता. तर मी त्यांना फोन केला आणि त्यांना म्हटलं, की मी चेक देऊ इच्छितो. डायरेक्ट पेमेंट नाही करत. तर मला म्हणाले, की काही विशेष कारण? म्हटलं, एकच विशेष कारण आहे. तुमची आणि माझी भेट होऊ शकते. वर्षातनं एकदा, वर्षातनं दोनदा जर आपण भेटत राहिलो तरच नातं टिकून राहणार आहे. मी जर ऑनलाईन हे सगळं करायला गेलो, तर 15 वर्ष ऑनलाईन केल्यानंतर तुम्ही कोण आहात हे सुद्धा मी विसरून जाईन. त्या गृहस्थांना इतका आनंद झाला. काय होतं, ज्यावेळेला तुम्ही एकत्र येता, काही वेगळे विषय बोलता, कामाचं तर आहेच, पण वेगळेही विषय काही येतात, त्यातनं काही नवीन गोष्टी सुचू शकतात. त्यातनं अनेक भाग तयार होऊ शकतात. मग हे कधी होणार? जर भेटलात तर. आज आपण म्हणू की WhatsAppवर चॅटिंग करून ह्या गोष्टी नाही होणार. प्रत्यक्ष भेट ही फार महत्वाची असते. कारण एनर्जी पास होण्यासाठी तुम्ही एकत्र भेटणं गरजेचं आहे. फोनच्या माध्यमातनं तुम्ही बोलणं हे एकत्र व्हायब्रेशन्स क्रिएट नाही करू शकत. मग ह्यासाठी आपण म्हणतो की दुसऱ्या बाजूने सुद्धा प्रतिपूर्ती असली पाहिजे. आणि ही प्रतिपूर्ती जर व्यवस्थित असेल, छोट्या-छोट्या गोष्टी आहेत, हो काय फार मोठ्या नाहीयेत. पण एक ॲप्रिसिएशन असतं, एक कौतुकाचा भाग असतो. सुख-दुःखामध्येच माणसं एकत्र येत असतात. पण आज ती सुख-दुःख शेअर पण केली जात नाहीत. बघा दुःखाच्या क्षणी 2 प्रेमाचे शब्द, "भिवू नकोस रे, मी आहे." तर त्या दुखण्यात जखमेवर फुंकर मारून पटकन बरी करण्याची ताकद या 2 शब्दांमध्ये आहे. "भिवू नकोस." पण खरंच हे दुःख सुद्धा आज व्यक्त होत नाही. सुख व्यक्त होणं तर फार कठीण आणि सुख न व्यक्त व्हायला लोकांकडे आज माध्यम असं आहे, की त्यांना सुद्धा आवडणार नाही. त्यांना यायला त्रास होईल. त्यांना त्रास कशाला द्या? सुख हे वाटायचंच असतं. त्रास दुसऱ्यांनी घ्यायचा की नाही हा दुसरा ठरवेल.
पण माझं सुख मला वाटायचंय 50 जणात, कारण आज लिमिट 50 जणांचीच आहे. त्यामुळे 50 जणांमध्ये तरी माझं सुख वाटायचं आहे, हा आनंद मला 50 जणांना द्यायचा आहे, ही कल्पना किती मोठी असते. पण आज या गोष्टी होत नाहीत. 2-5 माणसांमध्ये काही आनंदाचे क्षण घालवले जातात. कारण का? तर लोकांना त्रास होईल. खरंच लोकांचा खूप विचार करतात का? हा मला मोठा प्रश्न आहे. कारण घरातल्यांचा विचार न करणारी लोक बाहेरच्यांचा काय विचार करणार? त्याची कारणं वेगळी असू शकतील. पण हा सगळा भाग एका ह्याच्यात सांगायचा झाला तर नाती जर टिकवायची असतील, नाती जर जपायची असतील, तर प्रतिपूर्ती ही केलीच गेली पाहिजे आणि त्यानेच आपल्या आयुष्यामध्ये आनंद येऊ शकतो. क्या बात है, क्या बात है. सर, अप्रतिम तुम्ही सांगितलं की नातेसंबंध जपण्यासाठी प्रतिपूर्ती, रेसिप्रोकेशन हे खूप महत्वाचं आहे. खरं लक्षातच येत नाही अनेक वेळा की अशी काही दाद लोकांना द्यायची असते, असा काही धीर लोकांना द्यायचा असतो. प्रत्येक ठिकाणी आजकाल इतकं मोजून मापून बोलणं झालंय, कशाला त्याला अप्रिसिएशन द्या, कशाला त्याला अमुक म्हणा. याच विचारांमध्ये मी आणि माझं इथपर्यंत माणूस थांबतोय आणि तिथे लोक त्रासात यायला लागले. पण मला असं वाटतं की आज आपण तुम्ही जे काही मार्गदर्शन दिलेलं आहे त्यातनं अनेकांना या गोष्टीचं महत्व पटेल आणि प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये, आपापल्या नातेवाईकांमध्ये अप्रिसिएशन द्यायला, रेसिप्रोकेशन करायला, प्रतिपूर्ती करायला सुरुवात करेल. आणि त्या निमित्ताने या नवीन वर्षामध्ये सगळ्यांचे नातेसंबंध दृढ व्हायला लागतील. आज नवीन वर्षाच्या नवीन पहिल्या प्रार्थनेमध्ये खूपच मोठा वेगळा संदेश तुमच्याकडून आलाय आणि खूप छान आम्हाला आयुष्यामधला एक मार्ग मिळाला आहे. सर, असंच मार्गदर्शन सातत्याने आम्हाला मिळत राहो ही ईश्वर चरणी प्रार्थना. सर, आता नेहमीप्रमाणे सायं प्रार्थनेला सुरुवात करूया. हो, करा. या प्रसन्न संध्याकाळच्या वेळी आपण प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये देवासमोर दिवा लावला आहे, उदबत्ती लावली आहे, धूप घातला आहे. वातावरण अतिशय प्रसन्न झालं आहे आणि या प्रसन्न वातावरणामध्ये नकळतपणे आपलं मन त्या तेजाची, त्या दिव्याची प्रार्थना म्हणताय. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय आत्मबुद्धिप्रकाशाय दीपज्योती नमोस्तुते. संध्याकाळचा दिवा माझा लक्ष्मीचा एवा, माझा नमस्कार सर्वदेवा. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लागला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवासी. जय जय रघुवीर समर्थ. नेहमीप्रमाणे आपण रामरक्षेला सुरुवात करतो आहोत. श्री गणेशाय नमः. अस्य श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य उदकौशिक ऋषिः श्री सीता रामचंद्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीता शक्तिः श्रीमद् हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्र मंत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं ध्याये राजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदामं नानालङ्कारयुक्तं तदतमुदतां मण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पूसां महापातकनाशनं
ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतून धनुर्बाणं पाणिन्मत्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातु माविर्भूतं वजं विभुं राम रक्षा पडेत् प्राज्ञा पापग्नि सर्वकामदा शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजा कौसल्यो दृशो पातु विश्वामित्र प्रिय श्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा विद्यानिधि पातु कण्ठं वरदवन्दिता स्कन्दो दिव्यायुध पातु भुजो भग्नेश कार्मुका करौ सीतापति पातु हृदयं जामदग्नजिता मध्यं पातु करध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रया सुग्रीवेश कटि पातु शक्तिनि हनुमत् प्रभु ऊरूरवृत्तम पातु रक्षक कुलविनाशकृतम् जानुनि सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तका पादो विभीषण श्रीदः पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षाम्य सुकृति पठेत् सच्चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योमचारिणश्चर्मचारिणां न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापे मुक्तिं च विन्दति जगज्जयत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितम् यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धया वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचम् अव्याहतात् न सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मामर तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिका आराम कल्पवृक्षाणां विराम सकलापदाम् अभिराम स्त्रीलोकानां राम श्रीमान् सनः प्रभु तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारो महाबलो पुण्डरीक विशालाक्षो चिरकृष्णाजिनाम्बरो फलमूलाशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्सहितो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मदा रक्षः कुलनिहन्तारो त्रायेतां नो रघुत्तम आतस्य च धनुषा विशस्पृशा वक्षयाय शुभनिशुङ्गसंगिनो रक्षणाय मम राम लक्ष्मणावग्रतापतिसदैव गच्छता सन्नद्धकवची खड्गे चापबाणोदरो युवा गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणा रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बलि काकुत्स्थपुरुषः पूर्ण कौसल्ययो रघुत्तम वेदांत वेदयज्ञेश पुराण पुरुषोत्तम जानकी वल्लभ श्रीमान प्रमेय पराक्रम इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तं श्रद्धयान्वितम् अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्तोति न संशयः रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिहृदैर्वैरणते न ते संसारिणो नरः रामं लक्ष्मणपुरजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणानवं गुणनिधि विप्रप्रियं धार्मिकम् राजेन्द्रं सत्यसङ्गं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरण्यं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्र सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु प्रजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरण्यं प्रपदे मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शरण्यं प्रपदे पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम्
आरुह्य कविता शाखा वंदे वाल्मीकि कोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् भर्जनं भवबीजानां भर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम् रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः रामानासि परायणं परपरं रामस्य दासो स्मरन् रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धरम् राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्रीबुधकौशिकं विरचितं श्रीरामरक्षास्तोत्रसम्पूर्णं श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु. आता नेहमीप्रमाणे आपण आपल्या सगळ्यांच्या मनाला धीर देणारा तारक मंत्र म्हणणार आहोत. मी अष्टीकर सरांना विनंती करते की त्यांनी तारक मंत्राला सुरुवात करावी. शंक हो निशंक हो निर्भय हो मनारे निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी माय स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय आणि विना कारणाने त्याला आणि विना कारणाने त्याला परलोकी नाभिती तयाला परलोकी नाभिती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित खरा होई जागा श्रद्धे सहित कसा
होशी त्या वीण तू स्वामी भक्त कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात स्वामीच या पंचप्राणामृतात हे तीर्थ घे आठविरे प्रचिती हे तीर्थ घे आठविरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जाघे हाती न सोडी कदा स्वामी जाघे हाती निशंक हो निर्भय हो मनारे निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नको डगमगू स्वामी देतील साथ. आयुष्यामध्ये खरं डगमगण्याचं काही कारण नसतं जेव्हा ईश्वर शक्ती आपल्या सोबत असते. आणि त्यातून आज सरांनी आपल्याला इतका छान मार्ग दिलेला आहे की जिथे आम्ही आपलं आयुष्य खूप चांगल्या वळणावर नेऊ शकणार आहोत. खूप साधा आणि सोपा मार्ग त्यांनी दिलेला आहे आपल्याला. रेसिप्रोकेशन, प्रतिपूर्ती, ही जर आपण आयुष्यामध्ये करत गेलो प्रत्येक गोष्टीला, आपण असं म्हणू की कष्टानेच आपल्याला कोणासाठी काही करायचं असतं असं नाही, तर फक्त धीर देऊन, गोड शब्द बोलून, कौतुक करून सुद्धा आपण प्रतिपूर्ती करू शकतो. हे किती साधा आणि सोपं आहे ना. हेच तर आपल्याला सरांनी सांगितलंय. चला, या तऱ्हेने आपण प्रयत्न करून आपल्या आयुष्यामधले नातेसंबंध छान टिकवून ठेवूया आणि आनंदी आयुष्य जगूया. पुढच्या गुरुवारी आपण पुन्हा सायं प्रार्थनेमध्ये भेटणार आहोतच आणि सरांकडून एका छान नवीन विषयावर मार्गदर्शन घेणार आहोतच. धन्यवाद.